तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही मजा मस्ती करून झालेली आहे आणि आता चाललो सगळी घरात. बघा चला पुण्या मेला बेजान थंडेवला थंडेली चाप. चला पुष्पा मेरेल वरती वरती आंघोळ करून गेला तकडे मग. तर मित्रांनो फायनली एकदम मजा मस्ती करून झालो आहे आणि आता सगळी भिजलेली आहेत. जी भिजणार नव्हती ती पण भिजलेली आहेत. आमच्या रेकॉर्ड भिजवली नाही का? फक्त पुष्पा सोडून बाकी सगळी भिजलेली आहेत. पुष्पा तेवढा नटापटा करून गेला तेवढा भिजन काय उपयोग. वरती भिजायला गेली बाकी तू साधलंस. तर अशा प्रकारे मित्रांनो आम्ही आता चाललो आंघोळ वगैरे करून. पुष्पा काय फक्त धबधबा दाखवूसाठी आणलेला. तर बघ आता पण पट्याचा बसा पण इल्यामुळे काम मोठा झाला. कॅमेरा विमोर सांभाळले, चपला सांभाळले, चपला या सगळं सांभाळल्या. तुमका काय तुम्ही छत्री सगळ्यांचे मोठा काम केलं गो. असंच येत राहू. आणि हे बारके पोरं पुष्पाची उडूक लागलेली आहे त्यामुळे गौरव एक नंबर का. आणि पुणग्या बिना कपडे घेऊन येईल आणि भिजला. गाई घातल्यान कोणी? कोणता कोण? मावशी मावशी गाई घालता कशी काय ती? आणि दोपट बारके बोलला असं पण अशी काय रे ती गाडी कशी घालता पण? आता विचित्रच झाली काय ती. काय विचित्र हो अळंबी आहेत काय बघ. अळंबी बाजारा किलो असता. कणकवलीच्या बाजारात दिला होता बघा. पुण्या कणकवलीच्या बाजारात भाजी घेऊ साठी खास इला. आणि आम्ही हे पुष्पा पुष्पा भुकेच्या हाक पडले त्याच्या. तरी बघा कणकवली तेवचा लागला. आईला मक्यारच अजून अवलंबून आहे या. मको आता केलंच मगाशी केलं एकदा. याचा चिकन कोण रे? कोण तो? गौरव ना. बरं आला तू. हा चालू. हे बघा कणकवली तिला ब्रिज खाली गाडी लावून आता मस्तपैकी समीर बेकरीचा आस्वाद घेतो. हा उशीर तो हा उशीर तिच्याकडे मग पिझ्झा मुंबईतून तिनं आणल्या बोना. आम्ही आणला ना या मुंबईचा बोना तिनं आणल्या ना पाकिट. आता तुम्ही वास्तविक देऊ खाऊया पिझ्झा. आज एकी झाल्याबद्दल पुण्याक देऊ सांग. मम्मी सांग आज एकची झाली ना तुमची मग तू खाऊ दे असं सांग. हे माझ्याकडे नाही. पैसे बघ हे बघ. हे तुझ्या ठेव बाबा. घे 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 गो पुणग्या गो. काय कशासाठी इलो? धबधब्यावर इलो का भाजी घेऊ गेलो? चल काय बघ एका ड्रॅगन फ्रूट वया एका जिलाब तुझ्या होच. काय मग काय आणलं? भजी बिजीसाठी सगळं आणलंच ना. भजी बिजी काढूची सगळेजण खातास तुम्ही. मग नाश्ता देवा. चला काय तर माका देवा. चला त्याच्याप्रमाणे आता तुझी बारी. त्यांच्याकडे पाठवू. चल उतर खाली. ए कुरकुरा कोणा गोया? गाडी लागत आणि इकडे तर कुरकुरी होईल. चांगला नाही. तर मी मस्त एक वडापाव खाऊन येतो गरम गरम. काय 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 वडापाव. अरे माझा रिचार्ज आपला गुगल पे होईत नाही यार. रे पाठवलंय ना आता ते का येत तुझं सेपरेट परत म्हणजे फेरी मारून येते. मी पण जातोय मग. आता टाइम झालो जाम आणि एवढं टाइम नाही आता खय खाऊ. आता पुणग्याक पाठवलेला. हे तू जाऊ नको. ए कुळे ए कुरकुरा कोणा गोया रे? कशा रे? प्लास्टिक असत. आपण खातात कसो मस्ती करू खायची का खुर्ची बघतले. मावशी बघा असता.
मारण्याचे धंदा नसता. होय होय होय. आपण मारू त्याचा डायरेक्ट. कोण तो? बंडोळ. बरं कुरकुर रे. सरंग नाव सांगूया. गिरट्याचा जायो. ए मावशी कुरकुरो आहे सांग मामाक. ए कुरकुरा रे 100 ए. रुपये. बोलाय ना की बाई नंदन त्याच्यात कॅमेरा दिसतात. कोणी काय घातलं? गाई घातल्यान कोणी? कोणता? कोण? नंदनची मावशी. मावशी गाई घालता? होय. कशी काय ती? आणि दोपट बारके मुला. असं पण हा दोपट तुका दोपटला मारीन झालं. दोपट तुका दोपटला मारीन झालं. अशी काय रे ती? गाडी कशी घालता पण? आता विचित्रच झाली काय ती. काय विचित्र कोणाक बघूनच नाही घेत कधी. हा नंदन करत भांडत असत नंदन बरोबर. होय होय. होय रे. नंदन बरं फुकट भांडा. मग त्या दिवशी आम्ही केळा दिला तेव्हा कशा घ्या. बरोबर बरोबर. तो करतात तसं तुका माहित नाही. मग आम्ही मागात यायचं तेव्हा तिथे भांडण चालू असायची नंदन बरोबर. हा होय रे. आणि झाडू घेऊन या का मारी. काय रे हो? लागतात पाया. आईला काय गो? तुम्ही काय करतात काय नाही समजत. आणि बघ रे वाटत नाही साधा वाटत ना. होय ना वाटत बघ साधा पोळा वाटत. या बात सोडता मग बसाय एका जागी. व्हायरल करू का सगळे गावात. म्हणजे बघून काय काय कमेंट येतात ते बघ. भारी भारीतले गेली पुष्पा व्हिडिओ दाखवू नको म्हणून. पुष्पा ते काय व्हायरल करून टाकू बोलतात काही पोरा. ती पोरं ऐकण्याच्या पलीकडची होती. आताची पोरं नाही. आताची पोरं लय भारी हा रे. गाडी अंगाने आवा काढतात आपली आपली. आणि त्याच्या पुढे ह्याचं नाव काढता त्याच्या पुढे आधी बोलाक दम येता. पूनम ताईने स्पॉन्सर केलेला आहे. पुढे साराक ना. बस बस रे बस. तू काय झाला? बस झाला. चला पूनम ताई वा. पूनम ताई वा. अरे त्याला कुरकुरेर झाडला. हे त्याचा कुरकुराचं काय करते? मध्ये देखो कुरकुरे. कालचावर दे 100 रुपयाची. ती थंडीच होती पाणीपुरी मस्त. आता चला उशीर होता. पार्सल घेऊया. पार्सल नाही देणार. पार्सल पाणीपुरी पार्सल कोण खाता? पाणीपुरी नाही रे आहे. शेवपुरी. काय नको त्याला पटकन जाऊया. नको. आधी हाता खाव मग पुढचा बघूया. हे चला खाऊन झाला तर उतरा खाली आणि वाटेक लागा घरात पैसून. काय रे आणखी पाणीपुरी हवी आहे की? नंदनचा थोडा रंगी ना हवी आहे गो. घे माझा बिचार आहे. असं काय करतो? एक पाणीपुरी शेवपुरी घे ना अशी पार्सल म्हणून खाऊची. एक एक आम्ही धर विनू घेते. गौरे धर तुका पहिली धर एका जागेवर स्थिर हो. पाले ही तुका धर. तुका हवी. ही नंदन का दिलंय? मी माझ्या पुढच्या तुका मोठी दिले बाले. दिलंय आता मी ते का. विनू तुका धर. विनू ए पुष्पा तुका या नको धर गो. दे पुष्पक दे. पुष्पाक नको सा. तुला शेवपुरी हवी खाणार की पाणीपुरी? मरण तुमच्या येऊन दे का. आणखी तुम्ही खावा आधी. तेव्हा खाई गेले ते. हो डिक्की खोला. डिक्की डिक्की पाठची डिक्की डिक्की. काय रे बाबा. हो सगळी पिशे घेतलं. छत्री काय तू कोट. हळूहळू मी लावते मी लावते. काय लागलो ना. हे म्हणजे हो चल बाय बाय. हो सरळ की आहे त्या पिशी. हा काय पुष्पा झोपला. चला एक पार्सल कमी एक झालं. पार्सल कमी झाला. चला गो चाललास. पुष्पक ये पुष्पक. पुष्पा काय अरे उतरला ना तर वाटेक लागला. चला अशा प्रकारे
लाईट पेटवा मी सपून टाकतोय. तर अशा प्रकारे आमचं धबधब्याचं प्लॅनिंग आज झालेलो फिक्स. पूर्ण झालो पूर्ण झालो करा. आम्ही पूर्ण करून दिला. होय तर तू तर मोठंच केलं, त्यांचं मरण काढलंस. तर चला आता उशीर खूप झालो, घराकडनं गाडी पडतले आमका आता चांगली. पप्पा फोन करून वाट बघत आणि पुलावर पण पाणी होता. काही नाही होयच. अशा प्रकारे इथे थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.